खबर बेट रे या भेटली आज काय तर राखी फुटलाचे भित्र्या बेट रे खबर या आहो भित्रे तो कोइले सुबे नाही की हे दे कुन गुरुवारी के हो भिडाई कर गीत गायते रे लुस्तुई दगलास बडा हिसले न माइजी रे मारन कायटा कोइलुस मुई हिसली अनिता मुई हिसली मोर बान्ने मुटा केने काके हिसली अनि कोइलुस काके हिसली अनि कोइलुस नि मुई हिसली अनि की खाई मारी देला रे बा तो केरी नो मारी नि बेतेने काली काय जाते जानलुस की नाही खाली घ्या होय खाली घे गुरुवार पाचे शनिवार आहे लाज नाही रे गुले दांडूर लोके पाचातो गुरुवार पाचे शुक्रवार राशी शुक्रवार आले बाय खोली